स्वागत आहे तुमचं तुमच्या लाडक्या भावाच्या म्हणजेच साऊंड लाईनच्या पहिल्या ब्लॉगिंग चॅनलवरती, ज्या चॅनलचं नाव आहे डीजे स्वापी कराड. तर बाबांनो, आत्ता आम्ही चाललेलो आहे कालेच्या शोसाठी आणि आता कालेच्या बाहेर येऊन पोहोचलोय, काले फाट्यावरती थांबलोय. आणि ऑलरेडी नेहमीप्रमाणेच आत्ता आज तर आम्ही एकदम शाळा सोडायला चाललोय, म्हणजे शाळेची शेवटची घंटा होणार आहे, म्हणजे थोडक्यात शो संपणार आहे. आता थोड्याच वेळात अर्ध्या तासात शो संपणार आहे आणि आत्ता आम्ही पोहोचलोय. ऑलरेडी खूप जास्त लेट झाला आहे बाबांनो, त्यामुळे इंट्रो जास्त लांबत बसणार नाही. तर म्हणून चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन ऑलवर प्रेस करून ठेवा, म्हणजे प्रत्येक ब्लॉगची नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत येत राहतील. तसेच आपल्या इंस्टाग्राम आयडीला फॉलो नक्की करा, इंस्टाग्रामची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. तर भाऊनो, शो खूप खतरनाक आहे, म्हणजे मागासपासून कॉम्पिटिशन वगैरे चालू आहेत, लाईव्हला मी बघतोय आणि लाईव्हचं बघून खूप अंगामध्ये असे, पण जरा महत्त्वाचं काम होतं त्यामुळे यायला उशीर झाला आणि फायनली पोहोचलेलो आहे. तर जास्त वेळ न घालवता डायरेक्ट जातो शोसाठी आणि गावात गेल्यावर भेटू, बघूया कॉम्पिटिशन वगैरे बघायला भेटतात का. शो खतरनाक आहे भाऊ, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. जास्त मोठा ब्लॉग नसणार आहे, शॉर्ट ब्लॉग असणार आहे. तर लाईक नक्की करा, ज्यांनी पण लाईक केलं नसेल लगेच लाईक करून घ्या आणि भेटूया पुढे ब्लॉगला. लेट्स गो. कंटिन्यू कॉम्पिटिशनचा आवाज येतोय, कधी एकदा पोचतोय असं झालं साऊंड जवळ. तर बघूया पुढे जाऊन काय होणार आहे. डीजे रॉक्सी फ्रॉम तासगाव बघू शकता आणि बघूया पुढे कुठल्या कुठल्या साऊंडचं कॉम्पिटिशन चालू आहे. जेवढे कव्हर करता येईल तेवढे मी कव्हर करतोय, कारण आता ऑलरेडी लेट झाला आहे, शो संपायचं वेळ आल्या. जेवढे कॉम्पिटिशन भेटतील तेवढे बघतो, जेवढे पण साऊंड कव्हर करता येतील तेवढे कव्हर करतो, बघूया. कारण लेट झाल्यामुळे थोडंसं ऍडजस्ट करून घ्या. पाहुणो फायनली पोहोचलोय पार्किंगमध्ये, आपली बसंती पार्किंग केलेली या ठिकाणी एकदम सोफिस्टिकेटेड आणि सिम्पल क्वालिटी जागेमध्ये. शाळा इथं, शाळेमध्ये पार्किंगची सुंदर अशी व्यवस्था कालेकरांनी केलेली आहे. तर कालेकर सल्यूट, पार्किंगची व्यवस्था केल्याबद्दल थँक्यू सो मच. आणि हिने बहुतेक आपल्याला गाडी काढायला सांगितलेली आहे, 2 मिनिटं थांबा जरा, काहीतरी पार्किंगचा विषय झाला. लेट झाला असल्यामुळे आम्हाला या ठिकाणी पळायची अवस्था झालेली आहे, पळत पळत चाललोय, कारण आता डिपार्टमेंटची गाडी आली, साऊंड बंद होणार आहे. द्या थोड्याच वेळात, इकडे जाऊया. गडबडीचा शो पहिल्याचाच आपला या ठिकाणी झालेला आहे, येणारच नव्हतो कारण कॅन्सल करणार होतो, पण परत आणि इच्छा झाली की जायचं कसल्याही परिस्थितीत. दोन शो कव्हर करायचे, आज संध्याकाळी मला स्वतःचा शो आहे पॉवर प्लस वरती पुनवतला. तर भाऊ हा बघू शकता जय गणेश 71 कराडवाला, तर इथं आहे आणि ओपन झाली आहे, टॉपला पण झाली नाही आणि बेसला पण झाली नाही. पुढे बघू शकता इकडे
अरे रा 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 बर चल चल भाग पुरी सो एक्सा काय तुझ तू का तोंड हो अच्छा ये टोंड हो हां टाइमिंग सब ले दोन सा टाइमिंग ये बघू शकता गाइस आसोलेवाडीचे आदि मानव अनु शो काही जास्त बघायला मिळालं नाही पण इथे कालीची जत्रा बघूया आणि हे डीजे रॉक्सी बघू शकता कानात बोळी घालून काढा बोळी आता संपला शो आम्ही आलो आणि साऊंड बंद झाले कसला पाहिजे नाही बघा आमचा अनु आम्ही आलो तुम्ही बघितलं तेवढं फुटेज घेतलं आणि लगेच साऊंड बंद झालेली कारण मॅटर असं झालं की 2 वाजेपर्यंत त्याची परमिशन होती 2 वाजेपर्यंत वाजले साऊंड प्रॉपर 2 वाजेपर्यंत कोणी काही दमवला नाही काही नाही 2 वाजता बरोबर डिपार्टमेंटची गाडी आली 2 वाजता सगळ्या साऊंड जवळ डिपार्टमेंट गेलं आणि साऊंड बंद करायला सांगितलं एकदा बंद म्हणजे बंद पर्यंत चालू केलेलं नाही एकदा पण असा नियम हा एकदम सुंदर असा शो झालेला आहे अडचण नाही बरोबर टायमिंगमध्ये बंद वगैरे झालेलं आहे आणि काय प्रॉब्लेम झाले काय एकदम सगळे साऊंड वगैरे म्हणजे आम्हाला बघायला भेटते पण कॉम्पिटिशन काय सगळे कवर करता आले नाही त्याच्यासाठी सॉरी बाकी आणि पुढे बघूया काय काय होते आता निघावले पॉवर प्लसच्या टीमचे कारण संध्याकाळचा शो किती वाजता चालवणार आहे कुठे जायचं आहे कसं कसं काय ते सगळी चर्चा करायची पॉवर प्लसच्या टीमजवळ जातो आणि मग तिथं जाऊन भेटूया आपण भावानो कुठल्या असा साऊंडच्या शोमध्ये साऊंड जरी बघायला नाही भेटला तरी हे 100% बघायला भेटलं येते नाही आलं आलं नो हे बघू शकता महात्मा गांधी विद्यालय काली सुंदर असं हे वातावरण इथलं आणि हे आपली बसंती तुम्ही बघू शकता आणि फायनली आम्ही आलेलो आहे आपल्या बसंतीजवळ शो संपलेला आहे सुरू होताच शो संपलेला आहे म्हणजे आमची एंट्री लेट झाली पण जेवढं पण भेटलं आहे फुटेज भावनो ब्रँड भेटलं आहे नक्की तुम्हाला आवडलं असेल आणि आता इथून आम्ही जाणार आहे इस्लामपूरला आणि स्टुडिओमध्ये जाऊन सुरुवातीला इस्लामपूरला जाणार स्टुडिओमध्ये जाऊन फुटेज सगळं घेणार इझीला जर एडिट करायचं जमलं आणि टायमिंगमध्ये बसलं तर आजच देईन नाही तर मग उद्या ब्लॉग देईन पण बघूया काय होते आता संध्याकाळच्या शोला जायचं आहे पुणवतला त्यामुळे इथून पुणवत पण थोडंसं लांब आहे त्याच्यामुळे बघूया काय होते तर आत्ता निघतो इथून लेट्स गो आणि इथून डायरेक्ट आता जाणार आहे पुणवतच्या शोला ऑल ओव्हर शो एकदम जबरदस्त झाला कालीचा शो लोकांपर्यंत आतापर्यंत जी हाईप होती त्या हाईपप्रमाणेच हा शो पण खतरनाक झाला आणि इंडिया ऑडिओचं आणि पॉवर प्लसचं कॉम्पिटिशन झालं परत साई ऑडिओचं टायगर नंबर 1 सगळ्यांची कॉम्पिटिशन झाली मोर्या बत्तर आणि बरेच कुठले कुठले कॉम्पिटिशन झाले आम्ही नव्हतो त्यावेळेस तिथे त्यामुळे मला सांगता येत नाही एवढं आम्ही लेट पोचलो त्याच्यामुळे जरासा समजून घ्या कारण काही प्रॉब्लेम्स असतात जे सगळे शेअर नाही करू शकत पण सॉरी भाऊनू हा ब्लॉग मला खरंच खतरनाक करायचा होता पहिल्यापासून शूट करायचं होतं पण काही प्रॉब्लेम्स असल्यामुळे मी लवकर जाऊ शकलो नाही तर त्याबद्दल सॉरी पुढच्या ब्लॉगला असं होणार नाही जो पण शो असेल त्या ब्लॉगला मी नक्की लवकर पोचेन शराळाचाच आहे आता इथनं पुढचा पण लवकर पोचेन शराळाच्या ब्लॉगला तुम्हाला नाराज करणार नाही तर ऑल ओव्हर ब्लॉग कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि भाऊनो आता हा ब्लॉग आपण इथे जॉईन करूया भेटूया असाच एका नवीन धमाकेदार ब्लॉगमध्ये तोपर्यंत डू लाईक डू सबस्क्राईब हिट द बेल आयकॉन ड्रॉप द कमेंट इन कमेंट बॉक्स कीप स्माइलिंग कीप सपोर्टिंग अँड लव्ह यू ऑल